ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्तपैकी थंडगार असं पियुष कसं बनवायचं ते बघूयात. खूप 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 सारा रिक्वेस्ट होत्या या रेसिपीसाठी. पाडवा पण झाला आहे. पाडव्याला बऱ्यापैकी सगळीकडे श्रीखंड पुरीचा बेत असतो आणि श्रीखंड जर उरलं असेल, नसेल उरलं तरी कधी श्रीखंड केलं त्यातलं राहिलं तर हे पियुष नक्की बनवून बघा, किंवा यासाठी श्रीखंड नक्की बनवा. तर इथे ताक आहे माझ्याकडे, 2 कप ताक आहे. मस्त खूप छान लागतं, थंडगार क्रीमी असं हे एक ड्रिंक होतं उन्हाळ्यासाठी आणि चव भन्नाट लागते. तर 2 कप हे जे ताक आहे यामध्ये आपण पिठी साखर घालूयात. एक साधारण 3 ते 4 चमचे पिठी साखर घालूयात आणि अर्धा कप इथे केशर श्रीखंड घेतले मी. आता इथे जर श्रीखंड नसेल तर तुम्ही घट्ट दही घेतलं तरी चालेल, पण मग इन दॅट केस ती चव लस्सीसारखी लागेल, पियुषची चव लागणार नाही, म्हणून श्रीखंड घेणं गरजेचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हे मिश्रण मस्तपैकी असं घुसळून घ्यायचं. जबरदस्त, खूप छान. पियुष थोडंसं दाटसर असतं, तुम्हाला हवं तर तुम्ही ताकाचं प्रमाण कमी करू शकता, पण मला ही कन्सिस्टन्सी आवडते थोडीशी पातळसर, म्हणून मग मी हे प्रमाण घेतलं. मस्त. आता यामध्ये थोडीशी वेलची पूड, चव आणखी एन्हान्स करण्यासाठी, वाढवण्यासाठी जायफळ. आहा, जायफळाची पूड कधी घ्यायची नाही बाजारातून, अख्खं जायफळ आणायचं आणि जेव्हा हवं रेसिपीमध्ये तेव्हा असं मस्तपैकी ताजं ताजं किसून घालायचं, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते प्रत्येक पदार्थामध्ये. आणि केशरचं दूध आहे, 10 ते 12 केशरच्या काड्या दुधामध्ये मेल्ट करून घ्यायच्या आणि हे मिक्स करूया. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurajrecipe@gmail.com वर पाठवा. 3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल. परफेक्ट असं मिक्स करून झालं की अर्थातच सर्व करायचं. मस्त असं इथे ग्लासेस घ्यायचे आणि हे हवं तर फ्रीजमध्ये थोडं थंड करून घेऊ शकता, म्हणजे आणखी ते दाटसर होतं. मस्त. चला तर मग पियुष बनवून इथे तयार आहे. जबरदस्त दिसतंय. कसं सर्व करायचं, फ्रीजमध्ये ठेवून थंडगार करून तुम्ही सर्व करू शकता. जसं जसं वेळ जाईल तसं तसं ते थिक किंवा दाटसर होत जातं. नक्की बनवून बघा या उन्हाळ्यामध्ये. मस्त असं थंडगार, थोडंसं वेगळं आणि त्याचबरोबर पौष्टिक असं हे ड्रिंक आपण म्हणू शकतो, पेय आपण म्हणू शकतो. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी आवडली तर लिंक कॉपी करून व्हॉट्सॲपला मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करू शकता.
तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.